राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारनं नेहमीच देशाच्या सुरक्षेला प्राधान्य दिलं आहे. मात्र दुसरीकडे काँग्रेस पाकिस्तानचा आधार घेऊन आपल्याच देशाला वारंवार घाबरवण्याचा प्रयत्न करत आहे, असा आरोप भाजपाचे नेते नरेंद्र मोदी यांनी केला आहे. ते आज ओदिशातल्या कंधमाल इथे बोलत होते. लोकसभा आणि ओदिशा विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी मोदी ओदिशामध्ये आहेत. 26 वर्षांपूर्वी याच दिवशी तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारनं पोखरणमध्ये अणुचाचणी केली होती आणि यातून भारतानं आपल्या क्षमतेची ओळख जगाला करून दिली. देशप्रेमानं ओतप्रोत असलेलं सरकार राष्ट्रहितासाठी, देशाच्या सुरक्षेसाठी तसंच देशातल्या जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याचं काम कशाप्रकारे करते हे आम्ही दाखवून दिलं आहे. काँग्रेस मात्र पाकिस्तानकडे अणुबॉम्ब असल्याची आठवण करून देत देशातल्या लोकांना घाबरवत असल्याचं मोदी म्हणाले. ये मरे पड़े लोग ये देश के मन को भी मार रहे हैं और कांग्रेस का हमेशा ऐसा ही रवैया है. ये जो पाकिस्तान के बम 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 की बातें करते हैं ना, आज तो पाकिस्तान का हालात ये है कि इन बम को संभालना कहां, वो भी उसके बस का रोग नहीं है. अब तो वो बम बेचने के लिए निकले हैं, कोई खरीदने वाला मिल जाए. और लोगों को मालूम है क्वालिटी में सब नहीं है, वो माल भी बिकता रही है. कांग्रेस के इसी कमजोर रवैये के कारण जम्मू कश्मीर के लोगों ने 60 साल तक आतंक भुगता है कि आतंकियों को सबक सिखाने के बजाय ये लोग आतंकी संघटनों के साथ बैठकें करते थे. काँग्रेसच्या चुकीच्या धोरणांमुळे जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद फोफावला, याकडेही नरेंद्र मोदी यांनी यावेळी लक्ष वेधलं. येत्या 10 तारखेला भाजपाचाच उमेदवार भुवनेश्वर इथे ओदिशाच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेईल, असा विश्वासही पंतप्रधानांनी बोलांगीर इथल्या सभेत बोलताना व्यक्त केला. यानंतर पंतप्रधानांनी बारगड इथे जाहीर सभेला संबोधित केलं. जनतेच्या आशीर्वादाच्या बळावर राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकार येत्या 4 जूनला 400 टप्पा पार करेल, असा विश्वासही पंतप्रधानांनी या सभेमध्ये व्यक्त केला. झारखंडमध्ये चतरा इथे जाहीर सभेत पंतप्रधानांनी काँग्रेसवर घणाघाती टीका केली. निवडणुकीच्या 3 टप्प्यानंतरच काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षांनी एक प्रकारे आपला पराभव स्वीकारलाय, त्यामुळे सर्व छोट्या मोठ्या राजकीय पक्षांचं काँग्रेसमध्ये विलीनीकरण करावं, असा टोला पंतप्रधानांनी यावेळी लगावला.